हम आपका ज्यादा वक्त नहीं लेंगे क्योंकि वक्त बहुत कीमती होता है। जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विशाल स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, मार्केटमध्ये खूप शेट लोक घुमत आहे मित्रांनो। आपण पण एका शेटला घेऊन आलेलो आहे मित्रांनो। बघा त्यांचा व्हिडिओ, तुम्हाला नक्की आवडेल मित्रांनो। शहराचे चहेते आहेत मित्रांनो ते। बघा त्यांचा व्हिडिओ, नाही आवडला तर मला कमेंट करून सांगा, आणि आवडला तरी कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो। चला तर तुमचा जास्त वेळ न घालवता आपण तुम्हाला डेमो दाखवून घेऊ मित्रांनो। तुम्ही डेमो जो आहे तो आपला बघून घ्या। ऐसा लगा मेरा मजाक। कशा प्रकारे आपण नाना पाटेकरच्या व्हिडिओवर एडिटिंग केली आहे मित्रांनो। पासवर्ड असतो मित्रांनो आपल्या मटेरियलला, पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठे पण देऊ शकतो। त्याकरता व्हिडिओ बिना स्किप करता बघा मित्रांनो, आणि डेमो व्हिडिओसाठी तुम्हाला आपला इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या मित्रांनो। चला तर तुमचा वेळ घालवता दाखवून देतो मित्रांनो तुम्हाला डेमो, तुम्ही घ्या बघून। अभी मजा आएगा ना भिड़ो। एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबाकर लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। तर मित्रांनो, कसा वाटला डेमो व्हिडिओ? चांगला वाटला असेल मित्रांनो तर नाना पाटेकरसाठी एक लाईक आणि एक कमेंट होऊन जाऊ द्या मित्रांनो। तर तुमचं वेळ न घालवता तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ एडिटिंग शिकवणं स्टार्ट करताय मित्रांनो मी। तशा प्रकारे प्रोजेक्टवर क्लिक करून तुम्हाला आपली शेक पेज तुमच्या अलाइट मोशनमध्ये ती इनपुट करून घ्यायची आहे। शेक पेज ओपन करून घ्यायचं मित्रांनो। शेक पेज ओपन केल्यानंतर तुम्हाला बिटमॅप प्रोजेक्ट पण आपल्या अशा प्रकारे ते इनपुट करून घ्यायची आहे। दोन्ही पण तुम्हाला लिंक आहे ते इनपुट करून घ्यायचे मित्रांनो। तर अशा प्रकारे बिटमॅप प्रोजेक्ट तुमचे अलाइट मोशनमध्ये इनपुट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं सर्व डायलॉग PNG तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचे मित्रांनो। तर तिथं फर्स्टला तुम्हाला पहिला काय टाईप करून इमेज म्हणून व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला इथे तुम्हाला आयफोन इमोजी ॲड करून घ्यायचे मित्रांनो। अशा प्रकारे ते आयफोन इमोजी मित्रांनो मूव अँड टासून 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे तिला झूम करून घ्या। तुम्ही बघू शकता इतक्या प्रमाणात तुम्ही तिला झूम करून घ्या मित्रांनो। आणि ऑप्शन समोर घेऊन हे ऑप्शन आणखी समोर घेऊन अशा प्रकारे इथपर्यंत लांबून घ्या मित्रांनो। 3.25 पर्यंत त्या फर्स्ट बीटला PNGला लांबून घ्या मित्रांनो। लांबल्यानंतर पुन्हा तुम्हाला एक आयफोन इमोजी मित्रांनो डायलॉग इमोजी ॲड करणार मित्रांनो। तर अशा प्रकारे आल्यानंतर मित्रांनो या ऑप्शनने समोर घेऊन मित्रांनो ऑप्शन आणखी समोर घेऊन मित्रांनो इथपर्यंत लांबून घ्या। अशा प्रकारे लांबल्यानंतर मूव अँड टासूनमध्ये 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे तिला झूम करून घ्या। अशा प्रकारे इथली तुम्ही झूम करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे झूम केल्यानंतर तुम्हाला 10.24 पर्यंत आल्यानंतर तुम्हाला एक पुन्हा डायलॉग PNG घेऊन घ्यायची मित्रांनो। पोस्ट शेट या नावाची मूव अँड टासून 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे तिला झूम करून घ्या। अशा प्रकारे तिला झूम करा मित्रांनो। अशा प्रकारे झूम करून घ्या, बघू शकता ते आपण अशा प्रकारे झूम करत आहोत मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही सेम झूम करा मित्रांनो। झूम केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ऑप्शनने समोर घ्यायचं फर्स्ट बीटपर्यंत त्या फोटोला लावून घ्यायचं मित्रांनो। अशा प्रकारे लावल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, फर्स्टला येऊन जायचं। फर्स्टला आल्यानंतर तुम्हाला प्लसला टाईप करून इमेज होऊन हिअरवर जाऊन मित्रांनो तुम्हाला इथे बॅकग्राऊंड देणार आहे मित्रांनो। बॅकग्राऊंड तुम्हाला वरती 3 डॉट जाऊन फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फिल स्क्रीन केल्यानंतर मूव अँड टासून जाऊन 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला झूम करून मित्रांनो अशा प्रकारे त्याला सेंटरला ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे सेंटरला ॲडजस्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्याला लांबून घ्यायचं मित्रांनो। जिथपर्यंत आपले फोटो ॲड करू मित्रांनो तिथपर्यंत त्याला या प्रकारे या ऑप्शननी अशा प्रकारे लांबून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे तुम्हाला ते लांबून घ्यायची आहे मित्रांनो। लांबल्यानंतर मित्रांनो फोटोच्या समोर प्रेस करून ठेवायचा मित्रांनो, आणि जितके आपण इमेज ॲड केला मित्रांनो तितक्यांच्या खाली घेऊन घ्यायचं मित्रांनो। अशा प्रकारे तिला ते दिसेल मित्रांनो, तुम्ही बघू शकता मित्रांनो। तर मित्रांनो अशा प्रकारे इतकं काम झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फर्स्टला येऊन जायचं। फर्स्टला आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक धुळाचा इफेक्ट देणार मित्रांनो, तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा। प्लस टाईप करून इमेज म्हणून जाऊन व्ह्यूअरवर जाऊन मित्रांनो तुम्हाला तो इथे ॲड करून घ्यायचा मित्रांनो। तुम्ही इथे शोधून घ्या मित्रांनो कुठे आहे तर आपला, अशा प्रकारे तो तुम्हाला दिसेल मित्रांनो। अशा प्रकारे आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं मित्रांनो, मूव अँड टासून जाऊन 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला झूम करत राहायचं मित्रांनो। जिथपर्यंत खाली येत नाही मित्रांनो तिथपर्यंत खाली टच होत नाही तिथपर्यंत झूम करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे झूम केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, जिथपर्यंत आपण सर्व बॅकग्राऊंड ॲड केला आहे मित्रांनो तिथपर्यंत त्याला ठेवायचं आहे आणि 105 तो कट करून घ्यायचा आहे। 105 कट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे,
बिल्डिंग इन ऑफिसमध्ये जो लाईटमध्ये जाऊन तुम्हाला त्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे। स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बॅक येऊन जायचं। बॅक आल्यानंतर मित्रांनो तुम्ही आता जे आपण बॅकग्राऊंड ॲड केला त्याच्यावरती त्याला धुळाचा व्हिडिओ शॅडो ॲड केला मित्रांनो, त्याला प्रेस करून ठेवायचा आणि जो बॅकग्राऊंड ॲड केला त्याच्यावरती असा प्रेस करून इथे आणायचा आहे मित्रांनो। इमेज जे आयफोन इमेज ही इमेज PNG आपण लावल्या मित्रांनो डायलॉगच्या त्याच्या खाली घेऊन घ्यायचं मित्रांनो। अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, पुन्हा समोर घेऊन मित्रांनो व्ह्यू ऑलवर जाऊन मित्रांनो तुम्हाला एक इथं ओव्हरले ॲड करून घ्यायचं मित्रांनो। अशा प्रकारे व्ह्यू ऑलवर जाऊन मित्रांनो तुम्हाला तो ओव्हरले तुम्हाला ॲड करून घ्यायचा मित्रांनो। तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तो ओव्हरले दिसत आहे मित्रांनो आपला, तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, त्याला मूव्ह अँड टास्कमध्ये जाऊन 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला झूम करून घ्या मित्रांनो, इतकं असं करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो त्याला बिल्डिंग ऑफिसमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन तुम्हाला त्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे। स्क्रीन केल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे आपलं इंटरफेस आला मित्रांनो आपल्या। बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ दिसत आहे मित्रांनो। अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करून घ्यायचं आहे मित्रांनो, इथून पासून एक्स्ट्रा पार्टीचा तो कट करून घ्यायचा आहे अशा 15 पॉईंट। मित्रांनो आपण जितके पण PNG फोटो आहे सर्व ॲड केल्या मित्रांनो तुम्हाला 15.1 पर्यंत ठेवायचा आणि एक्स्ट्रा पार्ट तो कट करून घ्यायचा आहे मित्रांनो। अशा प्रकारे सर्व तुम्हाला इथपर्यंतच ठेवायचं आहे मित्रांनो। शॅडो धुळाचा इफेक्ट सगळं तुम्हाला 15.1 पर्यंतच ठेवायचं आहे। नंतर तुम्हाला सर्व फोटो इथून ॲड करून घ्यायचे मित्रांनो नाना पाटेकरचे। तुम्ही कोणाचे पण फोटो ॲड करू शकता मित्रांनो, असं नाही की नाना पाटेकरचेच फोटो तुम्ही ॲड करा मित्रांनो। अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो एक एक करून ते ॲड करून घ्यायचे आहे। वरती 3 डॉट जाऊन फिल स्क्रीन करून मित्रांनो ऑप्शनने समोर घेऊन एक्स्ट्रा पार्ट तो कट करून घ्या। अशा प्रकारे तुम्हाला सर्व एक एक करून सर्व फोटो ॲड करून घ्या मित्रांनो। वरती 3 डॉट जाऊन फिल स्क्रीन करून घ्या। फिल स्क्रीन केल्यानंतर ऑप्शनने समोर घेऊन एक्स्ट्रा पार्ट तो कट करून घ्या आणि अशा प्रकारे त्याला समोर घेऊन मित्रांनो अशा प्रकारे त्याला इथं थोडं सर्व करून घेऊ शकता मित्रांनो। तुमच्या हिशोबाने तुम्ही कसा पण ॲडजस्ट करा मित्रांनो आणि ॲडजस्ट करा मित्रांनो, नाही तर व्हिडिओ खराब होऊ शकतो मित्रांनो। अशा प्रकारे सर्व फोटो एक एक करून तुम्हाला ॲड करून घ्यायचे मित्रांनो। वरती 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करा मित्रांनो। जो फोटो ॲग्नेशन होत त्याला करा मित्रांनो। अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो ॲड करून घ्या मित्रांनो। भेटू आपण फोटो ॲड करू। तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व नाना पाटेकर सरांचे सर्व फोटो आपण ॲड करून घेतलेले मित्रांनो। फोटो ॲड केल्यानंतर मित्रांनो काय करायचं, तुम्हाला आता आपली शेक पेज ओपन करून घ्यायची आहे। बॅक येऊन जायचं, आपली शेक पेजमध्ये जायचं। शेक पेज ओपन केल्यानंतर मित्रांनो जो पहिला इफेक्ट दिसत आहे मित्रांनो तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे। बघू शकता इफेक्टवर लेअरवर टॅप करून इफेक्टमध्ये 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या। कॉपी इफेक्ट करून घ्या। कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये, बिटमॅप प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं मित्रांनो। बिटमॅप प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो जे आपण फर्स्टला आयफोन इमोजी ॲड केली आहे मित्रांनो, PNG ॲड केली आहे त्याला तो इफेक्ट पेस्ट करायचा। असं लेअर टॅप करून इफेक्टमध्ये 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या। पेस्ट इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला आणखी समोर येऊन जायचं मित्रांनो। समोर आणखी आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं पण तोच इफेक्ट पेस्ट करायचा आहे। अशा प्रकारे इफेक्ट तुम्ही इथं पण पेस्ट करून घ्या। अशा प्रकारे इथे इफेक्ट पेस्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला बॅक येऊन जायचं आपल्या मेन शेक पेशमध्ये पुन्हा ओपन करून घ्या मित्रांनो। शेक पेश पुन्हा ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, जो शेट नावाचा जो इफेक्ट आहे मित्रांनो तो कॉपी करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे लेअर टॅप करून इफेक्ट होतो 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्या। कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो जो इथं पण तोच आपण ॲड केला आहे मित्रांनो, तिथं पण तोच इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मित्रांनो। शेट नावाची जी आहे मित्रांनो PNG आहे त्याला पण तोच इफेक्ट तो पेस्ट करून घ्या। अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तो इफेक्ट आहे मित्रांनो त्याला। अशा प्रकारे ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तर जिथपासून आपला फोटो स्टार्ट होता मित्रांनो तिथपर्यंत येऊन जायचं। तुम्हाला इथे एक ब्लॅक शॅडो ॲड करून घ्यायचा मित्रांनो। तर अशा प्रकारे इथे एक ब्लॅक शॅडो ॲड करून घ्या मित्रांनो। ब्लॅक शॅडो ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं मित्रांनो, मोठ्यापासून 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला झूम करून घ्या। अशा प्रकारे झूम केल्यानंतर मित्रांनो त्याला ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो। तुमच्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट करू शकता आणि जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत त्याची लेअर आहे ते लांबून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे लांबवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जिथपर्यंत आपण फोटो ॲड केला तिथपर्यंत पुन्हा वापस येऊन जात आहे आणि इथे तुम्हाला एक टेक्स्ट PNG दिली आहे मित्रांनो, ते ॲड करून घ्यायचे शेट नावाची। ते मोठ्यापासून जाऊन 1 नंबरचे ऑप्शन इथे प्रकारे ॲडजस्ट करा मित्रांनो इथं। अशा प्रकारे ते इथं ॲडजस्ट करा मित्रांनो। ॲडजस्ट केल्यानंतर मित्रांनो जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत त्याची लेअरला लांबून घ्या मित्रांनो। लांबल्यानंतर मित्रांनो जो आपण आता जो 2 नंबरच्या शेट नावाचा जो इफेक्ट पेस्ट केला मित्रांनो तोच इफेक्ट तुम्हाला इथं पेस्ट करून घ्यायचा। अशा प्रकारे फोटो लेअर टॅप करून इफेक्टमध्ये 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या। तर अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे। बघू शकता अशा प्रकारे तो आपला व्हिडिओ आहे तो बनून तयार झाला आहे मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मित्रांनो। आणखी इथं मित्रांनो तुम्हाला काय करायचं मित्रांनो,
जे आपण समोर फर्स्टला जे 2 इफेक्ट ॲड केला आहे मित्रांनो, त्याचा रेसचा जो डोळा जो बंद आहे मित्रांनो तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. तशा प्रकारे इफेक्टवर जाऊन मित्रांनो तुम्हाला तो रेसचा डोळा आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे याचा डोळा ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला याचा पण तो डोळा आहे तो इफेक्टमधून तिथून ओळखून असा डोळा ओपन करून घ्यायचा मित्रांनो. तर तो इफेक्ट तुम्हाला दिसेल मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे ते दिसले मित्रांनो. अशा प्रकारे दिसल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, त्या इफेक्टमधून 3 डॉटमधून जो तो इफेक्ट पण तुम्हाला तिथून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो जो आपण शेट नावाची पेन जी ॲड केली आहे मित्रांनो त्याला तो इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे तो इफेक्ट त्याला पेस्ट करा मित्रांनो. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, पेस्ट करून घ्या. तर तो इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं मित्रांनो, हे 3 इफेक्टचा डोळा तुम्हाला बंद करायचा मित्रांनो. फ्लिप लेअर आणि मोशन ब्लर हे 3 याचा डोळा बंद करून घ्यायचा मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला तो व्हिडिओ आहे तो बनवून तयार झाला आहे मित्रांनो. बनवून तयार नाही झाला मित्रांनो. अजून आणखी फोटोमध्ये इफेक्ट ॲड करायचा राहिला आहे मित्रांनो. तर तुम्हाला बॅक येऊन जायचं आपली मेन शेक प्रिसेट ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, शेवटी येऊन जायचं मित्रांनो. ते शेवटी आल्यानंतर जो नाना पाटेकर सरांचा फोटोच्या लेअरवर टाकून इफेक्टमधून 3 डॉटमधून कॉपी पेस्ट करून घ्या. तर अशा प्रकारे इफेक्ट कॉपी केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये म्हणजे की बिटमार्क प्रोजेक्टमध्ये. तर बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो जितके आपण फोटो ॲड केले आहे नाना पाटेकर सरांचे तितक्या फोटोंना तो इफेक्ट तुम्हाला पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मित्रांनो फोटोच्या लेअर टॅप करायचं, इफेक्टमधून 3 डॉटमधून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे ते आपल्या व्हिडिओ फोटोना तो पासवर्ड दिसेल मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे तो तुम्हाला सर्व फोटोंना सर्व इमेजेसला तो इफेक्ट पेस्ट करून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे सर्व इमेजेसला तो इफेक्ट तुम्ही पेस्ट करून घ्या मित्रांनो. चला तर मित्रांनो भेटू आपण समोरच्या व्हिडिओमध्ये नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो ज्यांनी अजून पण कोणी आपलं सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. मी अशाच प्रकारे नवीन एडिटिंग घेऊन येत राहतो मित्रांनो, ते पण आपल्या मराठी भाषेतून मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ बनवायचाच असेल मित्रांनो तर पहा आणि बघा आणि शिका. पासवर्ड टाकून ती जीप फाईल मित्रांनो ती आपली अनजिप करून घ्यायचा मित्रांनो. चला तर मित्रांनो भेटू तुम्हाला नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. धन्यवाद.